देशभरात नवरात्रीची धूम सुरू आहे. घरोघरी महिलांनी घटस्थापना करून अखंड दिव्याची पूजाही केली आहे. तसेच अनेक जण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतात. तर यावर्षी बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की उपवास कधी सोडायचे. ज्यांचा नवरात्राचा उपवास आहे, 9 दिवसाचा ज्यांचा उपवास आहे, त्यांनी नवमीला म्हणजे 4 ऑक्टोबर मंगळवारी उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांचा बसता आणि उठता उपवास आहे, त्यांनी 3 ऑक्टोबर म्हणजे सोमवारी उपवास धरायचा आहे आणि मंगळवारी 4 ऑक्टोबरला उपवास सोडायचा आहे. 4 ऑक्टोबर मंगळवारीच घट विसर्जन झाल्यावर तुम्ही 12:30 ते 5 या दरम्यान उपवास सोडू शकता. 9 दिवस घटस्थापना केल्यावर 10व्या दिवशीच दसरा साजरा केला जातो. म्हणजे याच दिवशी दसऱ्याचे घट विसर्जन केलं जातं. तर काही जण कुळाचाराप्रमाणे 9वीला तर कोणी दशमीला घट विसर्जन करतं. तर यावर्षी 4 ऑक्टोबर मंगळवारी म्हणजेच खंडेनवमीला घटाचं विसर्जन केलं जाणार आहे. शास्त्रानुसार 4 ऑक्टोबर 2022 मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत घट विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त आहे.